सर तुमच्या गप्पांमध्ये किंवा तुम्ही जे मला लेख पाठवले त्याच्यामध्ये सगळं बऱ्याचदा ऐकलं की आपण आपल्या बंधुराजांबरोबर खूप गप्पा मारायचा आणि तुम्ही लहानपणी छान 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 स्वप्न पाहायला सुरुवात केली होती. सर ती स्वप्नाला वास्तव्याचा आधार असा होता नव्हता म्हणता येणार नाही, पण ती स्वप्नपणाची प्रोसेस होती. तर हे जे ड्रीमिंग आहे, हे ड्रीमिंगची तुमच्या आयुष्यात सुरुवात कधी झाली आणि त्या ड्रीमिंगने हळूहळू, कारण तुमचा हा जो संपूर्ण जो आपण प्रकल्प पाहतो हा प्रकल्प हळूहळूहळू उमलत गेला, असं काही ठरवून काही घडलं गेलं नाही, पण मुळात त्याची मुहूर्तमेढ असं भव्य दिव्य स्वप्न पाहावं, कुणाचे आदर्श कुणाचे रोल मॉडेल्स तुम्ही स्वतः पाहिले हे आम्हाला समजून घ्यायला आवडेल. जे आम्ही दोघं भावंड जे मेकॅनिकल इंजिनियर विलास, तर आम्ही सतत अशा गप्पा मारायचो आणि आमच्यामध्ये एक स्वप्न जे म्हणतो ना आपण की आपलं आयुष्य माणसाला एकदाच मिळतं आणि मग ते आयुष्य म्हणजे दुसऱ्याच्या हातातली कठपुतली जी बावली होण्यापेक्षा त्याची सूत्र आपल्याला आपल्या हातात घेता येतील का, असा जो तेव्हा लहानपणापासून असं आम्ही खूप आत्मचरित्र वाचली वेगवेगळ्या टाटा बिर्ला किंवा किर्लोस्कर असतील तर यांच्या सगळ्या एकंदरीत प्रवासाने किंवा त्यांच्या सगळ्या व्यक्तिमत्वाने भारावून गेलो होतो, झपाटून गेलो होतो की आपल्यालाही असं आम्हाला वाटायचं की आपल्यालाही असं एक दिवस आपलंही असं एक औद्योगिक साम्राज्य असावं ज्याच्यामध्ये, आणि त्याच्यामागे एक कारण होतं का असं नाही की पैशासाठी वगैरे, बरोबर, तर अनेक लोकांना रोजगार दिला जावा आपल्या हातून, अनेकांची कुटुंब किंवा त्याचं निमित्त आपण बनावं की अनेकांची कुटुंब चालावीत अशा प्रकारचं वाटत होतं की काहीतरी करायचं पण स्वतःचं, नोकरी करायची नाही हा म्हणजे एक मूळ त्याच्यातला भाग होता. आणि हे सतत आमच्या चर्चावर चर्चा व्हायच्या आणि ज्यावेळी माझा तो डिप्लोमा झाला आणि मी परत आलो नाशिकला अहमदनगरला झाला तर त्यावेळी काय करता येईल आपल्याला म्हणून आम्ही असं शोध घ्यायला लागलो. तर आमच्याकडे आर्थिक तेवढी कुवत नव्हती, मग सगळ्यात स्वस्तामध्ये सुरू होणारा बिझनेस कुठला, तर त्यात बरेच आम्ही हे केल्याच्या नंतर एक कोलंबस शोध जो म्हणतो आपण तो केला आणि त्यातनं जाणवलं की फॅब्रिकेशन एक वर्कशॉप आपण करायचं, फॅब्रिकेशनला काही नाही एक वेल्डिंग रॉड, म्हणजे काही वेल्डिंग रॉड आणि वेल्डिंग मशीन असलं की आपलं लगेच टाके टाकायचं काम चालू होऊन जातं आणि मग हळूहळू थोडे पैसे मिळतील, लेथ मशीन घेऊ, लेथ मशीन घेतल्यावर त्याच्यावर कंपनीतून जॉब मिळेल, जॉब मिळाले की आणखीन लेथ मशीन घेऊ, आणखी जॉब मिळतील, पैसे येतील, जरा CNC मशीन घेऊ, आणि एक CNC मशीन घेऊ, झाली आपली कंपनी महिंद्रा मायक्रोसारखी, काय हरकत आहे, असं ते स्वप्न होतं आणि त्या दिवशी मला वाटचाल सुरू झाली.